वर्ष पद्धतीप्रमाणे यंदाही दीपोत्सव रवींद्र भवनतर्फे साजरा केला होता आणि आम्ही गेल्या वर्षा 5000 पणटे पेटवून एक साखळे दीपोत्सव साजरा केला रवींद्र भवनतर्फे. तसंच यंदा तिथून थोडी वाढ करून 5555 पणट्यांचो लखलखाट रवींद्र भवन प्रांगणात हांगा केल्लो आसा. हांव रवींद्र भवनतर्फे सगळ्यांक ह्या दीपोत्सवाची उन्मनीत परबी दिता आणि ह्या कार्यक्रमानुसार वर्षानुवर्ष असोच पणट्यो वाडोवन हो कार्यक्रम जातलो. ह्या कार्यक्रमाक आमचे माननीय सभापती हाजीर आसले पण काही कारणास्तव तांकां एक अर्जंट काम आयल्या कारणान ते उपस्थित रावंक शकले ना. तर त्यांच्या तर्फे आणि सगळे रवींद्र भवनाच्या तर्फे हांव तुमकां सगळ्यांक परत एकदा दिवाळीचे उन्मनीत पर्व दिता आणि असोच कार्यक्रम जातलो अशें जाहीर करता.